नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण एक नाश्त्याची युनिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे खमंग आणि खुसखुशीत लेयर्ड कचोरी। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर सर्वात अगोदर आपण वरची पारीचं मिश्रण भिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1.5 कप मैदा घेतलेला आहे, 2 टीस्पून मेल्टेड तूप घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। इथे एक बाउल घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण मैदा काढून घेऊया। यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि तूप सुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत। तूप आपल्याला मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। या पद्धतीने 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे असं चोळून घेऊया, जेणेकरून आपली कचोरी छान खस्ता आणि खमंग होईल। मैद्याला इथे मी तूप व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। अशी मूठ तयार करून बघायची आहे। अशी मूठ तयार झाली म्हणजे आपलं तुपाचं मोहन व्यवस्थित यामध्ये पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि आपण जसं चपातीचं पीठ भिजवून घेतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत आपण कचोरीच्या आतलं स्टफिंगची तयारी करून घेऊया। कचोरीच्या स्टफिंगसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी मटार, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत, 1 टीस्पून अद्रक लसूणची पेस्ट, हाफ टीस्पून जिरं, हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून साखर घेतलेली आहे। इथे 1 टीस्पून लाल तिखट, 1/4 टीस्पून हळदी पावडर, 1/4 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 पिंच हिंग, इथे 1 टीस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे, 1 टीस्पून धनेजिरे पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया। मोहरी छान थडथडली की मग आपण त्यामध्ये जिरं टाकूया, हिंग, बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा छान आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया। जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण हे मटार मिक्सरमधून काढून घेणार आहोत। तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि मिरच्या सुद्धा यामध्येच ॲड करते। तर पाणी न टाकताच आपण हे वाटून घेणार आहोत। मटार आणि मिरची इथे मी मिक्सरला जाडसर अशी फिरवून घेतलेली आहे। आता आपण ही कांद्यासोबतच परतून घेणार आहोत। मटार आपण कांद्यासोबतच 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। तर यामध्ये मी काढून घेते। आता आपण ही कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल। तर यामध्येच आपण अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा ॲड करणार आहोत, जेणेकरून पेस्ट सुद्धा व्यवस्थित यामध्ये एकजीव होईल आणि ती सुद्धा यामध्ये परतली जाईल। झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया। झाकण उघडून बघूया। इथे आपण एक वाफ देऊन घेतलेले आहे, जेणेकरून मटारचा कच्चेपणा निघून जाईल आणि तो थोडासा शिजला जाईल। आता आपण यामध्ये सर्व कोरडे मसाले आणि मीठ ॲड करणार आहोत। यामध्ये आपण आमचूर पावडर ॲड केलेली आहे। जर का तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता। आता मसाले आपण यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया। आता आपण मॅश केलेला बटाटा यामध्ये टाकून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि साखर। आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया।
तर इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे। तर गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया। पीठ सुद्धा इथे आपलं मुरलेलं आहे। आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि त्याची चपाती लाटून घेणार आहोत। या प्रकारे आपण हा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊया आणि लाटून घेऊया। तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे। मेल्टेड तूप घेतलेला आहे। तर मी इथे ब्रशने याच्यावरती असं ग्रीस करून घेते। व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे। आणि कोरडा मैदा आपल्याला यावर असा टाकून घ्यायचा आहे आणि याच्या आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत। तर ही बाजू उचलून आपल्याला सेंटरला इथपर्यंत आणायची आहे आणि सेम दुसरी बाजू उचलून या प्रकारे आपल्याला इथे जॉईंट करायचे आहे। तर पुन्हा आपण तूप लावून घेऊया। कोरडा मैदा आता हा फोल्ड उचलून आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे आणि लाटण्याने हे थोडीशी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आतमध्ये जी हवा तयार होते ती निघून जाईल। या प्रकारे सुद्धा आपल्याला हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे। आता आपल्याला पुन्हा यावरती तूप लावून घ्यायचं आहे। कोरडा मैदा आणि आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। तर ही बाजू उचलून आपल्याला असा घट्ट याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। हे बघा, तर इथे आपला एक रोल बनून तयार झालेला आहे। आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे। तर इथे मी धागा घेतलेला आहे। तर या प्रकारे आपण सेंटरला ठेवून हा फक्त असा खेचून घ्यायचा आहे। हे बघा किती छान लेयर्स पडलेले आहेत। याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेणार आहोत। आपण हे कट करून घेतलेलं आहे। आता ही जी बाजू आहे कट केलेली ती खालच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि अशी प्रेस करून घ्यायची आहे या प्रकारे। आता आपण ही लाटून घेणार आहोत। तर थोडंसं आपण कोरडा मैदा याला लावून घेऊया आणि जी कट केलेली बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवून आपल्याला ही लाटून घ्यायची आहे। तर एवढ्या आकाराची मी ही पारी लाटून घेतलेली आहे। आता आपण याच्या आतमध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत। तर 1 ते 2 चमचे आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहोत या प्रकारे। आणि आता आपण ही फोल्ड करून घेणार आहोत। जसं आपण मोदकाच्या पाऱ्या बंद करून घेतो त्या प्रकारे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे। हलकसं प्रेस करून घेते। याच प्रकारे आपण सर्व कचोरी तयार करून घेऊया। तर इथे मी सर्व कचोरी बनवून तयार करून घेतलेली आहे। आता आपण ही तळून घेणार आहोत। तर त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। तर तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाहीये। टाकल्यानंतर अगदी हलके त्याला बुडबुडे येतील इथपर्यंतच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे। तर आता चमचा न लावताच आपण असंच 2 ते 3 मिनिटांसाठी ही कचोरी तेलामध्येच ठेवून घेणार आहोत। त्यानंतर आपण ही आलटी पलटी करून छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळून घेणार आहोत। साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। आता आपण ही कचोरी पलटून घेणार आहोत।
आणि याच प्रकारे स्लो गॅसवरती आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत। तर इथे आपली कचोरी तळून झालेली आहे, छान कलर सुद्धा आलेला आहे। काढून घेऊया आणि याच प्रकारे सर्व आपण तळून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली खस्ता लेअर्ड कचोरी तयार झालेली आहे। चिंचेच्या आंबट गोड चटणीसोबत ही कचोरी अगदी भन्नाट लागते। चटणी नसेल तर फ्रीजमध्ये टोमॅटो सॉस तर असतोच। तर तुम्ही सुद्धा ही कचोरी घरी बनवा व आपल्या घरच्यांसोबत याचा आस्वाद घ्या। आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच चवदार चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका चटकदार रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।